हाय फ्रेंड्स, नमस्कार। इयत्ता 9वी गणित भाग 1 आपला प्रकरण चालू आहे, दुसरं वास्तव संख्या, त्यामधील आपला सराव संच चालू होता 2.3, त्याचा हा दुसरा व्हिडिओ। तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। हो, पुढील करणींना सोपे रूप द्या। मित्रांनो, आता इथे आपल्या दिलेल्या करणींची संख्या 27 आहे। सोपे रूप देण्यासाठी अशी फोड करायची, आता प्रत्येकाची कोटी 2 आहे, त्यामुळे पूर्ण वर्ग संख्या येतील अशी फोड पण करायची। पूर्ण वर्ग संख्या तुम्हाला माहिती आहे 4, 9, 16, 35, ही जर केली तर आपल्याला सहजपणे तो बाहेर काढता येतो। आता इथे बघा, 27ला सोपं रूप द्यायचं आहे आपल्याला, करणीचं 27ला। तर हे कसं येणार, पूर्ण वर्ग संख्या 9 आहे, म्हणजे 9 * 27 होतील। या पद्धतीने आपल्याला लिहिता येईल। आणि करणीस्थ 9 * 3 म्हणजेच काय, करणीस्थ 9 * करणीस्थ 3। आणि हा करणीस्थ 9 जो आहे आपल्याला काढता येतो वर्गमूळ 9चं ना थोडक्यात, तर याचं वर्गमूळ 3 आहे, मग ते आपल्याला लिहिता येईल 3 * 3। हे याचं सोपरूप झालं। सोपरूप म्हणजे थोडक्यात करणीस्थ संख्या ही लहानात लहान आणायची। ओके, आता 50 हे सोपे बघा, याचे अवयव जर पाडले तर मी इथे लिहितो 25 * 2। 25 का घेतले लक्षात घ्या, की आपल्याला बाहेर काढायची, त्यामुळे ही पूर्ण वर्ग संख्या असायला हवी। मग आता डायरेक्ट मी लिहितो, आता ही स्टेप न काढता तुम्ही ही स्टेप लिहू शकताय, 25चं वर्गमूळ जर काढलं आपण तर ते 5 येतं, 5 * 2। बघा लहानात लहान संख्या आली 250। आता 250 सुद्धा बघा, 25 * 10 आपल्याला करता येईल, नाही का, तो 25 * 10 करूया, 25 * 10। आता मित्रांनो, 25 * 10 केल्यावरती 25 बाहेर जर आपल्याला काढायचं असेल, थोडक्यात ही स्टेप तुम्ही वाढवू शकता अशी या पद्धतीने, 25 * करणीस्थ 10 आणि वर्गमूळात 25 म्हणजे 5 * करणीस्थ 10 या पद्धतीने। पुढे आहे 112 म्हणजे 16 * 7 येतील। बघा 16 * 7, 16 ही पूर्ण वर्ग संख्या, ती आपल्याला बाहेर काढता येईल, त्यामुळे असं लिहा 16 * वर्गमूळात 7, आणि 16 म्हणजेच काय तर 4 * 7। ओके मित्रांनो, पुढे 168 बघा, 168 सुद्धा पडतात, बघा 42 * 4 पडू शकतात, नाही का। आता 42 * 4 पडले तर 4 * 4 चं वर्गमूळ आपल्याला माहिती आहे ते 2 आहे, ते असं लिहूया 42 * वर्गमूळात 4, पुन्हा 4 म्हणजेच काय येणार 2, तो आधी लिहून घेतो आणि इथे येणार 42, या पद्धतीने आपल्याला लिहिता येईल। पुढील संख्यांमधील लहान मोठेपणा ठरवा। आता या संख्यांमधील लहान मोठेपणा ठरवायचा आहे आपल्याला, तर काय करायचंय, प्रत्येकाची कोटी तर सारखी असायला जावी, कोटी सारखी आहेत, परंतु करणीस्थ संख्या जी आहे त्याच्यावरून आपण लहान मोठेपणा ठरवतो, याच्यावरून आपल्याला सांगता येत नाही। मग त्यामुळे काय करायचंय बघा, सांगतो पुन्हा, 7 * 2 बरोबर, आता हा 7 मध्ये गेला म्हणजे काय करावं लागेल, 7चा वर्ग आपल्याला 49 घ्यावा लागेल ना, याचा वर्ग 49 * 2 म्हणजेच काय मिळालं, 7 * 2 उत्तर मिळालं, 49 * 2 म्हणजे 98 मिळालं। बघा मित्रांनो, 98। ओके, तसंच हा करूया। आता 5 इथे आहे, करणीस्थ 3। आता मित्रांनो, 5 मध्ये गेला, करणीमध्ये गेला, त्याचा वर्ग करावा लागेल, 5चा वर्ग तुम्हाला माहिती आहे 25 * 3 म्हणजेच काय आले 75। आता मित्रांनो बघा, करणीस्थ संख्या इथे 98 आहे, इथे 75 आहे, कोटी 2 आहे, साहजिकच आपल्याला ही संख्या जी ती मोठी असणार आहे, नाही का, 98 हा कधी मोठा असतो 75 पेक्षा, त्यामुळे आता हे करणीस्थ 98 म्हणजेच काय 7 * 2 ही मोठी आहे 5 * 3 पेक्षा, हेही तुम्हाला कळालं असेल। पुढे बघूया, आता इथे बघा, बाहेर सहगुणक नाहीच आहे काही, नाही का, मग यामुळे इथे कळतं आपल्याला 247 मोठी की 274, तर 247 आपण इथे लिहिला आणि 274 आपण इथे लिहिला, तर आपल्याला कळतं 274 मोठा आहे, म्हणजे ही संख्या मोठी आहे, त्यामुळे इथे डायरेक्ट आपल्याला काही करण्याची गरज नाही, लिहून टाका 247 ही लहान आहे करणीस्थ 274 पेक्षा, म्हणजे 274 ही मोठी आली। इथे बघा मित्रांनो, 2 * 7 इथे 28 आहे, इथे सहगुणक नाही परंतु इथे आहे, याचा आपल्याला सोडवा लागेल, 2 * 7 2 हा मध्ये घ्यायचा आहे, 2 मध्ये घ्यायचा आहे म्हणजे त्याचा वर्ग घ्यावा लागेल, तो म्हणजे 4 * 7 म्हणजे किती आले 28, आणि हा तर आपल्याला 28 दिलेलाच आहे, दोन्ही सारख्या आल्या आहे, म्हणजेच काय लहान मोठे नाही, दोन्ही सारख्या संख्या आहेत आपल्याला म्हणता येईल, 2 * 7 * 28 हे इथे मात्र लहान मोठे नाही आहेत, हे दोन्ही कसे आहेत सारखे आहेत। पुढचं गणित, 5 * 5 = 7 * 2 त्याच पद्धतीने 5 * 5 म्हणजेच काय करावं लागेल, बघा 5चा वर्ग घ्यावा लागेल, म्हणजे 25 * 5 म्हणजे मिळाले 125 वर्गमूळात। दुसरा आहे 7 * 7 * 2 7 मध्ये घ्यायचं म्हणजे तो होणार 49, 7चा वर्ग गेला 49 * 2 म्हणजे आले 98। आता मित्रांनो, यामध्ये कोणती संख्या मोठी आहे, ऑब्व्हियसली 125 मोठी आहे, मग ते लिहूया
पाच कर्णिस्त पाच ही संख्या मोठी आहे सात कर्णिस्त दोन पेक्षा. पुढचं गणित करता येईल आपल्याला बघ मित्रांनो. पाच कर्णिस्त तीन आहे, याला कर्णीमध्ये टाका, पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीस गुणिले तीन म्हणजे आला पंच्याहत्तर, हा आला पंच्याहत्तर. आता नऊ जर बघितला, नऊ याला आपल्याला कर्णीत टाकायचा तर तो होणार नवाचा वर्ग होणार म्हणजे एक्क्याऐंशी होणार. मग आता यामध्ये कोणती संख्या मोठी? ऑब्व्हियसली एक्क्याऐंशी जी संख्या आहे ती मोठी आहे, त्यामुळे आपल्याला काय करावं लागणार आहे, एक्क्याऐंशीला आपण मोठं पद देणार. लिहूया, नऊ ही मोठी आहे पाच कर्णिस्त तीन पेक्षा. पुढचे गणित त्याच पद्धतीने, इथे सात आहे, सात आपल्याला कर्णिस्त मध्ये घ्यावं लागेल म्हणजे सातचा वर्ग एकोणपन्नास घ्यावं लागेल. इकडे दोन कर्णिस्त पाच आहे, दोन कुठे घेतला म्हणजे चार होईल, चार गुणले पाच म्हणजे आले वीस. म्हणजे थोडक्यात एकोणपन्नास ही मोठी म्हणजे सात ही संख्या जी आहे ती मोठी आहे दोन कर्णिस्त पाच पेक्षा. पुढचा प्रश्न आहे सोपे रूप द्या. मित्रांनो सोपे रूप द्या सुद्धा अतिशय सोपंच असतं, ते व्यवस्थित लक्षात घ्या. बेरीज वजाबाकी कर्णींची कशी करायची असते, कर्णिस्त संख्या जी ही सारखी असली तर आपल्याला सहज बेरीज आणि वजाबाकी करता येते. आता मित्रांनो या दोन टर्मचं, या दोन पदांचं ऑब्झर्वेशन जर केलं तर असेल दिसून येतो कर्णिस्त संख्या ही सारखी आहे, आणि कर्णिस्त संख्या सारखी असेल, कोटी सारखी असेल तर त्यांची बेरीज वजाबाकी आपल्याला करता येते. मग या दोन पदांमधून ही संख्या सारखी हिला आपण सामायिक काढूया, कॉमन काढूया, म्हणजे उरलेल्या संख्या मी इथे लिहितो बघा, हा पाच लिहिला आणि नंतर इथला आठ लिहिला, याला कंस घातला, हा कर्णिस्त तीन आणि कर्णिस्त तीन दोन्ही म्हणून बाहेर काढला. ओके, पाच अधिक आठ तेरा, तेरा कर्णिस्त तीन, एवढं सोपं आहे, हे याचं सोपं रूप झालं. पुढे मित्रांनो बघा, नऊ कर्णिस्त पाच, चार कर्णिस्त पाच आणि अधिक कर्णिस्त एकशे पंचवीस. मित्रांनो इथे हा पाच सारखा आहे, पाच सारखा, यांची बेरीज वजाबाकी सहज होईल, मात्र इथे याला आपल्याला सारखा करावं लागेल. त्यासाठी ही स्टेप पुन्हा लिहितो बघा, इथे लिहितो नऊ कर्णिस्त पाच वजा चार कर्णिस्त पाच अधिक, आता याची फोड करायची आपल्याला, म्हणजे बघा एकशे पंचवीस म्हणजे पंचवीस पाचचा पंचवीस असे म्हणून पंचवीस गुणिले पाच. ओके, आता काय मिळतं बघा, नऊ कर्णिस्त पाच वजा चार कर्णिस्त पाच, आता हा पंचवीस बाहेर काढला म्हणजे हा शिल्लक राहील पाच कर्णिस्त पाच. आता बघा मित्रांनो तीनही आपल्याला सारखे मिळालेत, कर्णी हा सारखा आहे, हा सारखा आहे, हा सारखा आहे, म्हणजे यांची बेरीज वजाबाकी आपल्याला होईल. हा आपल्याला सामायिक काढायचा आहे, म्हणजे एका कंसात काही बघा, हा नऊ नंतर हा वजा चार आणि अधिक पाच. आणि मित्रांनो हा कर्णिस्त पाच मधला हा पाच प्रत्येक पदातनं बाहेर काढला म्हणजे त्याला मी बाहेर लिहिणार या पद्धतीने. आता नवातनं चार घालवा, आले पाच, पाच अधिक पाच दहा, म्हणजे दहा कर्णिस्त पाच, हे आपलं उत्तर असेल. तिसरं गणित बघूया लगेच फास्ट. आता इथे बघा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या संख्या, अठ्ठेचाळीस आहे, सत्तावीस आहे, तीन आहे. आता तीन येऊ शकतो का तो विचार करूया बघा, सात आता सोळा बत्तीस, सोळत्रिक अठ्ठेचाळीस म्हणजे सोळा गुणले तीन आपल्याला करता येणार आहे. ओके, इकडे सत्तावीस म्हणजे नऊ गुणले तीन आपल्याला करता येणार आहे आणि हा आपण तसाच ठेवणार आहोत. आता सोळा जर बाहेर काढला तर तो चार होणार आहे, चाराचा वर्ग सोळा आहे, त्यामुळे सात गुणिले चार, नीट लक्षात घ्या, हा सोळा जो तो बाहेर काढला त्यामुळे तो या पद्धतीने आलेला आहे. ओके, आणि इथे राहणार कर्णिस्त तीन. नऊ बाहेर काढल्यावर शिल्लक राहील तीन कर्णिस्त तीन आणि इकडे पुन्हा कर्णिस्त तीन. मित्रांनो बघा प्रत्येक ठिकाणी कर्णिस्त संख्या तीन आली आहे, आपण बेरीज वजाबाकी करू शकतो. त्याआधी यांचा गुणाकार करून घेऊया, सात चौक अठ्ठावीस कर्णिस्त तीन वजा तीन कर्णिस्त तीन वजा कर्णिस्त तीन. ओके, सगळ्या ठिकाणी सारखे आहेत. ओके, लिहूया त्यांचे सहगुणक एका कंसात लिहूया, अठ्ठावीस हा सहगुणक वजा तीन आणि याचा सहगुणक इथे काय नाही म्हणजे एक असणार आहे, तो लिहिणार इथे वजा एक या पद्धतीने. ओके, कर्णिस्त तीन, अठ्ठावीस मधून चार घालवले म्हणजे आपल्याला मिळतील चोवीस, याचं उत्तर असेल चोवीस कर्णिस्त तीन. चौथं गणित मित्रांनो बघा, सात वजा तीन छेद पाच वर्गमूळ सात आणि पुन्हा आहे इकडे दिलेला दोन अधिक दोन कर्णिस्त सात. आता मित्रांनो सॉरी हा कर्णिस्त सातच आहे ऑलरेडी. ओके, कर्णिस्त सात. ओके, आता मित्रांनो तिन्ही ठिकाणी हा सारखा आहे बघा, हा सारखा आहे, हा सारखा आहे, हा सारखा आहे, म्हणजे आपल्याला काय लिहिता येईल बघा, याचा सगुणक हा कर्णिस्त आहे, लक्षात घ्या कर्णिस्त आहे, म्हणजे इथे एक आहे, एक वजा तीन छेद पाच आणि इथला सगुणक लिहितो मी अधिक दोन आणि बाहेर येणार कर्णिस्त सात. ओके, आता मित्रांनो इथे पूर्णांक अपूर्णांक आहे दोन्ही दिसत आहेत, त्यामुळे तुम्ही काय करा याची बेरीज करून घ्या, दोन अधिक एक तीन. ओके, तीन वजा तीन छेद पाच आणि हा आला कर्णिस्त सात. सोडवायचं आहे आपल्याला, पाच त्रिक पंधरा, लक्षात घ्या पाच त्रिक पंधरा वजा तीन, पंधरा वजा तीन छेद पाच कर्णिस्त सात, पंधरा मधनं तीन गेले म्हणजे बारा, बारा छेद पाच कर्णिस्त सात. विद्यार्थी मित्रांनो हे तुम्हाला कळालं असेल. मित्रांनो पुढील गणित आहे गुणाकार करा व सोप्या रूपात लिहा. आता गुणाकार करताना काय लक्षात ठेवायचं आहे, कोटी सारखी असली पाहिजे आणि
कर्णिष्ठ संख्येचा गुणाकार आपण कर्णिष्ठ संख्येशी सहज करू शकतो. जसं बेरीज वजाबाकी कर्णिष्ठ संख्या सेम पाहिजे असं असतं, असं गुणाकार भागाकारामध्ये नसतं. त्यामुळे नीट लक्ष द्या बघा. सुपरोद्वी आधी आणि नंतर गुणाकार करूया. 3 12 वेळी तुम्हाला माहीत झालेच आता कसे करायचे. 4 × 3 × 18 वेळी पुन्हा 9 × 2. ओके, 3 आता एक स्पेशल करणीत देतो. 4 इथे येणार 3, आता इकडे येणार करणीत 9 आणि इकडे येणार 2. ओके, 3 आता मित्रांनो ही पूर्ण वर्ग संख्या आहे. 4 × 4 = 2, त्यामुळे इथे येणार करणीस्त 3. आता इथे हा सुद्धा 9 आहे, इथे येणार याचं उत्तर 3 × करणीस्त 2. आता जे उरलेले आहेत त्यांचा गुणाकार करून बघा. बघा 3 × 6 = 3 × 7 = 18. हे लक्षात घ्या मित्रांनो, काय केलं मी किंवा पुन्हा असं लिहितो 3 × 2 × 3. ओके, आणि इकडे मात्र हा गुणाकार करताना वर्गमुळात 3 × 2 लिहू शकतो आपण. इथे 1 × 2 लिहा, हा लिहिला हा आणि हा लिहिला तरी चालतोय गुणाकार करताना. लक्षात घ्या 3 × 6 = 7 × 18 आणि कर्णिस्थ संख्येचा गुणाकार 3 × 2 = 6, हे याचं उत्तर असेल. दुसऱ्याकडे बघूया लगेच. फास्ट 3 12 पाठ झाले असतील. 4 × 3 ओके, 7 5 अवयव 5 × 3 ओके, लिहून टाका 3 × 4 × 3 × 7 × 5 × 3 ओके. आता मित्रांनो 3 हा आपल्याला सोडवता येईल म्हणजे 2 येणार, इथे येणार 3, हा 7 जसा तसा, हा कर्णिस्थ 5 आहे तो आपल्याला तसाच लेट ठेवावा लागेल. तेव्हा बरं ठीक आहे, तसाच ठेवूया 5 × कर्णिस्थ 3. मित्रांनो बघा काय होतंय, 3 × 2 × 7 ओके, हे लिहिले मी 3 × 2 × 7 आधी हे लिहिले. नंतर आता कर्णिस्थ संख्या लिहितोय, कर्णिस्थ 3 पुन्हा ही जवळ कर्णिस्थ 3 लिहितो आणि नंतर उरली कर्णिस्थ 5. काय केलं मी नीट लक्षात घ्या, मुद्दाम जवळ एका कंसात लिहिले सहगुणक लिहिले जे 3 × 2 = 7 आहेत आणि उरलेल्या मुद्दाम मी इकडे 3 × 3 = 5 कर्णिस्थ. 3 × 6 = 42 इकडे येणार 42 पुढे गुणिले. आता मित्रांनो इथे नीट लक्षात घ्या, 3 × 3 कर्णीचा गुणाकार आहे तो 9 आणि गुणिले कर्णिस्थ 5. इथे काय येणार बघा 42 × आता कर्णिस्थ 9 म्हणजे वर्गमुळात 9 आहे तो 3 होऊ शकेल म्हणून तो इथे येणार 3 आणि इथे येणार 5. ओके, आता मित्रांनो सोडूया. 3 × 6 = 4 × 12 म्हणजे 126 कर्णिस्थ 5 हे आपलं उत्तर असेल. पुढचं उदाहरण लगेच घेऊया पटकन. 3 × 8 × 5 काय येईल बघा, 3 याचे अवयव पाडले, 4 × 2 इथे येणार पुन्हा गुणिले 5. ओके, 3 × 4 × 2 × 5 ओके, 3 आता हा तुम्हाला लिहिता येईल, हा असणार आहे 2 × 2 × 5 म्हणजे 3 × 6 झाले. हे 6 आणि कर्णिस्थ मध्ये यांचा गुणाकार करावा लागेल म्हणजे 2 × 5 म्हणजे 6, कर्णिस्थ संख्या आली 10. या पद्धतीने हे पण झालं. शेवटचं गणित आहे 5 × 8 × 2 × 8 ओके, हेही सोपं आहे बघा. 5 × 2 मी आधी लिहून टाकल्यानंतर इथे कर्णित 8 × 8 म्हणजे काय झालं बघा, 5 × 10 आणि इथे आले 8 × 8 म्हणजे झाले 64 किंवा लिहा 8 × 8 ओके, 10 पुन्हा इथे येणार 64. मित्रांनो 64 पूर्ण वर्ग संख्या आहे म्हणजे 10 × इथे आले 64 पूर्ण वर्ग संख्या, कोणाचा वर्ग येतो 8 म्हणजे 8 = 80. मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो अशाच पद्धतीने अभ्यास करा. पुढील आपले नवनवीन व्हिडिओ मिळण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा, एन्जॉय करा, कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका, स्वतःची काळजी घ्या व इतरांचीही काळजी घ्या. धन्यवाद.